स्ट्रीट फूड कोणाला नाही आवडत. माझं फेवरेट आहे पावभाजी, शेवपुरी, पाणीपुरी, समोसा चाट, म्हणजे खूप सारे पदार्थ, आणि माझी खात्री आहे तुम्हाला सुद्धा आवडत असतील. तर मी असाच एक स्ट्रीट फूडचा पदार्थ, एक नाही 2 पदार्थांना बनवून एक पदार्थ बनवलाय, तो मी तुमच्यासमोर आणलाय. तो म्हणजे पावभाजी कटोरी चाट. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत पावभाजी कटोरी चाट. सुरुवात करूया. सर्वात प्रथम भाजीसाठी लागणाऱ्या भाज्या मी इथे घेतल्यात. यामध्ये मी 2 गाजर घेतलेत, अर्ध बीट घेतलंय, अर्धी कोबी घेतली आहे, कोबी म्हणजे पत्ता गोबी घेतली आहे, त्यानंतर 2 बटाटे घेतलेत आणि सिमला मिरची 2 घेतल्यात. त्या आता मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. कुकर मी ऑलरेडी ठेवला आहे आणि त्यामध्ये पाणीसुद्धा घातलं आहे. गॅस ऑन करूया. आता आपण हे यामध्ये घालून घेऊया. आणि हो, यामध्ये मी 2 टमाटे बारीक चिरूनसुद्धा घातलेत. कुकर लावून झालाय. आता आपण वाट बघूया एक 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत. आपल्या कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यात. आता आपण त्याला थंड व्हायला बाजूच्या गॅसवर शिफ्ट करूया, कारण तोपर्यंत आपण ब्रेडचे क्यूब्स करून घेतलेत, ते भाजून घेणार आहोत. मी पॅन ठेवते त्यासाठी अगोदर. गॅस ऑन करून घेऊया. आणि इथे मी ब्रेडचे क्यूब्स करून घेतलेत अगोदरच. आपण पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेऊया, 1 ते 2 चमचे, आणि त्यावर आपण ब्रेड क्यूब्स ठेवूया भाजण्यासाठी. आता जोपर्यंत आपले ब्रेड क्यूब्स भाजले जातात तोपर्यंत आपण कुकर उघडून घेऊया. आपल्या भाज्या छान नरम शिजल्यात. एक 5 मिनिटं आपण वाट बघूया आणि मॅशरने मॅश करून घेऊया. तोपर्यंत माझे ब्रेड क्यूब सुद्धा झाले असतील. आपण त्याला पलटी करून घेऊया. आता आपले ब्रेडचे तुकडे छान गोल्डन ब्राऊन झाले एका साईडने. आता दुसऱ्या साईडने पण होऊ देऊया. तोपर्यंत मी भाजी मॅश करून घेते. आपली भाजी सुद्धा छान मॅश करून झाली आहे. ब्रेड सुद्धा छान भाजल्या गेलेत आणि मी दोन्हीचा गॅस सुद्धा बंद केला. आपण ब्रेडचे तुकडे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण आपल्या भाजीच्या फोडणीची तयारी करून घेऊया. मी कढई घेऊन आलेच. गॅस मी ऑलरेडी ऑन केला. त्यामध्ये आता आपण घालणार आहोत इथे 1 चमचा बटर आणि 1 ते 2 चमचे तेल घालायचे. सोबतच आपण यामध्ये घालणार आहोत थोडा कांदा, अर्धा कांदा चिरून जेवढा होईल तेवढा, कारण आपल्याला बाकीचा हा चाटवर घालायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत आले लसणाची पेस्ट, जी इथे मी अर्धा चमचा घेतली आहे. मिक्स करून घेऊया एकदा छान. आता आपण यामध्ये आपले बाकीचे मसाले घालणार आहोत. इथे मी हळदी घेते, अर्धा चमचा घालूया. तिखट घालूया आपण इथे 1 ते 1.5 चमचा. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत धनेपूड, ती पण मी इथे अर्धा चमचा घेते. त्यानंतर गरम मसाला घालणार आहोत, अर्धा चमचा घेऊया. आता आपण यामध्ये घालूया पावभाजी मसाला 1 ते 1.5 चमचा, अर्धा लिंबाचा रस, आणि आता आपण याला एक छान मिक्स करूया. मसाला आता आपला छान भाजून झालाय आणि एकजीव झालाय. आता आपण यामध्ये ही मॅश केलेली भाजी घालूया. आता आपण यामध्ये मस्त भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत. जवळपास 1 वाटी कोथिंबीर आपल्याला इथे घालायची आहे. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत चवीपुरतं मीठ, आणि आता एक छान मिक्स करून घेऊया परत. आता आपलं छान मिक्स करून झालंय. आता आपण यामध्ये टाकणार आहोत बटर आणि 2 मिनिटं आपण वाफ येऊ देणार आहोत. हे मी इथे घातलं बटर आणि इथे लावते झाकण, आणि आता 2 मिनिटं वाट बघूया. वा, मस्त सुगंध आलाय अगदी. आता मी गॅस बंद करते आणि आता आपण आपल्या कटोरी चाटची तयारी करूया. त्यासाठी मी इथे घेतल्यात कटोरी. या बाजारात अगदी इझिली अवेलेबल असतात वेगवेगळ्या आकाराच्या. आता आपण यामध्ये आपली चाटची तयारी करून घेऊया. सगळ्यात अगोदर मी इथे जे आपण ब्रेड भाजून ठेवले होते ना, ते आपण यामध्ये घालणार आहोत. पावभाजी आहे त्यामुळे आपल्याला पाव घालणं अगदी महत्त्वाचं आहे. पण मी इथे पावाच्या ऐवजी ब्रेड घेतलाय. तुम्ही पावसुद्धा घेऊ शकता छोटे तुकडे करून. आता आपलं हे ठेवून झालं. आता आपण यावर भाजी घालणार आहोत. आता इथे आपली भाजी घालून झाली. आता आपण त्यावर
कांदा घालूया थोडासा. कांदा झालाय घालून. आता आपण यावर शेव घालूया. शेव सुद्धा आपले घालून झालेत. आता यावर आपण थोडे डाळिंबाचे दाणे आणि कोथिंबीर घालूया. पहिले डाळिंबाचे दाणे घालून घेते. डाळिंबाचे दाणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत. तुम्हाला आवडत असतील तर घाला. कोथिंबीर घालूया. आणि इथे तयार आहे पावभाजी कटोरी चाट. एकदा करून बघा आणि मला कळवा कसे झालेत ते. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.